मग याची परीक्षाच घेऊन पाहूया. तुला गंमत बघायची आहे? तुम्ही घ्या. हा? घेतो. पण मी अगं घाबरू नको, मी आहे ना. अहो अल्लाह मालिक, तुम्ही परमेश्वर ईश्वर, सामान्य लोकांच्या मनावर तुम्ही राज्य नाही करता. बाबा नाही गणू, मी कुणी परमेश्वर नव्हे. हं. अरे मी कुणी देवता नव्हे, मी तुझ्याही पेक्षा एक साधा सरळ माणूस आहे बाबा. हो का? कुणी सांगितलंय मी देव आहे म्हणून? तू देव नाही? अरे पण ही जनता बोलते की तू देव आहेस. मग दे प्रमाण, दे मला प्रमाण दे त्या तुझ्या देवपणाचा. सांग, असं काय करायला हवंय मी, जेणेकरून गणू तुझा संभ्रम दूर होईल. बोल. ठीक आहे, आपली काय सेवा करू असं माझा संभ्रमच जर दूर करायचा असेल तर मला माझ्या विठ्ठलाचं दर्शन या इथे या ठिकाणी घडवून दाखव. काय म्हणाला? माझ्या विठ्ठलाचं. विठ्ठलाचं दर्शन? हो, माझ्या विठ्ठलाचं. अरे त्या तुझ्या देवाकडे जर श्रद्धेने तू पाहिलंस ना, अरे कुठूनही तुझ्या देवाला श्रद्धेने तू हाक दिलीस तर तो धावत येईल तुझ्यासाठी. तिथं त्याचं दर्शन या फकीरानं तुला का बरं द्यायला? अरे तो माझ्या हाकेवरती केव्हाही येईल, पण मला तो तुझ्या हाकेनं आलेला आता हवा. ते जर तुला पाहायचं असेल, तुझा पंढरीनाथ या शिर्डीत तुला दिसायला हवा असेल हं. तर पहा. पाहण्यासाठी तुझे नेत्र शुद्ध कर. दाखव माझा पांडुरंग. कुठे आहे पांडुरंग? अरे अल्लाह मालिक करून पांडुरंग दोन्ही धर्मामध्ये असणारी पांडुरंगा. अरे चांडाळा, तू माझ्या पांडुरंगाला धुडकावून लावलास. नाही, अजूनही तुझा कयास बदललेला दिसत नाही. अरे तुझ्या पांडुरंगाला मी कुठं गणलंय? त्याचं काम झालं, स्वस्थानी तो निघून गेला. आणखी काय हवाय तुला? माझा पांडुरंग हा? निघून गेला. ठीक आहे, हा असा मानायचा नाही. याची पुन्हा परीक्षा घेतो. अरे फकीरा ऐक, पांडुरंग आपलं काम करून कर्तव्य करून जरी गेला असेल तरी मला तुझी शेवटची परीक्षा घ्यायची आहे. अजूनही? हो अजूनही. आणि एक ध्यानी ठेव, या परीक्षेमध्ये जर तू का खरा उतरला असशील तर हा दास गणू तुझा सेवक म्हणून तुझ्या चरणाशी लीन राहील. नको बाबा, एवढी इच्छा नाही या फकीराची. तू दास म्हणून माझ्या चरणाशी लोटांगण घालावं असं मला कधी वाटत नाही गणू, कधी वाटत नाही. जमेल. हा मात्र तुझी इच्छा पूर्ण करणार आहे. अल्लाह पुन्हा अल्लाह अल्लाह वाली. हिंदू दिसला की अल्लाह मालिक, मुसलमान दिसला की देव तुझं कल्याण करेल. काय हवंय तुला गणू? बोल. अरे मला प्रयाग तीर्थाचं दर्शन हवंय. जर तू विठ्ठलाचं दर्शन दाखवलंस तर मला प्रयाग तीर्थामध्ये स्नान करायचं आहे. त्या तीर्थात तुला स्नान करायचं? हो, त्या तीर्थामध्ये मला स्नान करायचं. त्या पांडुरंगाचं दर्शन मी तुला दिलं, तिथं तुला प्रयाग तीर्थाचं दर्शन हवंय. अल्लाह. पुन्हा बघितलंस, महिने मी तुला सांगितलं होतं, हा कशी दोन धर्मामध्ये तेढ लावून देतोय ते बघ. जय जय साई समर्थ, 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 जय जय
बाबा मी हरलो बाबा. आता दास तुमच्या चरणी लीन होतोय बाबा. या दासाला क्षमा करा ओ बाबा. ओ बाबा या दासाला क्षमा करा. रणू, हे तू घडविलेलं नाही, हे कळलंय या बाबाला. पण आज तुम्ही दोघांनी माझे पाय धरलात. चला सुखा समाधानानं तुमचं जीवन जगा. द्वेष भावना मनातून दूर काढून टाका. श्री साई समर्थ जय जय साई समर्थ. साई समर्थ जय जय साई समर्थ. श्री साई समर्थ जय जय साई समर्थ. साई समर्थ जय जय साई समर्थ. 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 जय जय साई लक्ष्मी, माझी पोर लक्ष्मी अजून का आली नाही? लक्ष्मी, समजलं मी. अगं त्या वाण्यानं तुला मारलाय. तेल दिलं नाही म्हणून माझी लक्ष्मी ही रडत रडत येते. होय, लक्ष्मी, काय झालंय? बोल पुरी बोल, काय झालंय? वाण्यानं मारलं का तुला? तेल मागायला गेलीस, तेल दिलं नाही तुला, आणि म्हणून तुम्ही दोघी रडत रडत या बाबापर्यंत आलात. तेल मिळालं नसेल तर आपण दिवाळी कशी साजरी करणार आहोत? पण त्या कशा पेटविणार आहोत म्हणून रडतात. पूस पोरी, पूस ते अशू पुसा. तुम्हाला पणत्या पेटवायच्या आहेत ना? तेल दिलं नाही म्हणून काय झालं पोरी? आपण पाण्यानं पणत्या पेटवू. अल्लाह अल्लाह मालिक अल्लाह. श्री साई समर्थ जय जय साई समर्थ. साई समर्थ जय जय साई समर्थ. श्री साई समर्थ जय जय साई समर्थ. साई समर्थ जय जय साई समर्थ. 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 श्री साई समर्थ जय जय साई समर्थ. साई समर्थ जय जय साई समर्थ. श्री साई समर्थ जय जय साई समर्थ. साई समर्थ जय जय साई समर्थ. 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 श्री साई समर्थ जय जय साई समर्थ. साई समर्थ जय जय साई समर्थ. श्री साई समर्थ जय जय साई समर्थ. दीपावली मनाले तुम्हारे. दीपावली मनाले तुम्हारे. मेरे बाबा के हाथों में जादू का पानी. दीपावली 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 मनाले तुम्हारी. दीपावली मनाले तुम्हारे. मेरे बाबा के हाथों में जादू का पानी. दीपावली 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 मनाले तुम्हारी. दीपावली मनाले
बाबांचा झाला प्रसाद आम्ही गातो त्यांचे प्रसाद साईचा झाला प्रसाद आम्ही गातो त्यांचे प्रसाद बाबांचा झाला प्रसाद आम्ही गातो त्यांचे प्रसाद आम्ही गातो त्यांचे प्रसाद साईंचा झाला प्रसाद आम्ही गातो त्यांचे प्रसाद साईंचा झाला प्रसाद आम्ही गातो त्यांचे प्रसाद सप्तसुरातून सप्त ऋषींचा सप्तसुरातून सप्त ऋषींचा घ्यावा आशीर्वाद आम्ही गातो त्यांचे प्रसाद साईंचा झाला प्रसाद आम्ही गातो त्यांचे प्रसाद बाबांचा झाला प्रसाद गातो त्यांचे प्रसाद अनंत कोटी ब्रह्मांड आली हो करेगा अल्लाह तेरा भला करेगा अल्लाह तेरा नाद गुमला गंगरी हरी हरी हो हरी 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 हो हरी हरी बाबा आज विजयादशमीचा दिवस होय बाबा. ठरल्याप्रमाणे आज तुमच्या बाबाला जायलाच हवंय. तेव्हा जे माझं कर्तव्य होतं ते कर्तव्य आज मी पूर्ण केलंय. अल्लाह मालिक. बाबा गणू बाबा नका बाबा गणू बाबा. तुम्हा सर्वांना एकच प्रश्न होता रे. आज माझ्या वयाची 82 वर्ष मला पूर्ण झाले. विजयादशमीच्या दिवशी या तुमच्या बाबाला जावंच लागणार आहे. बाबा तुम्ही नक्की कोण आहात हा प्रश्न तुम्हा सर्वांना भेडसावत होता. मैं ना हिंदू, मैं ना मुस्लिम, मैं हूँ एक इंसान, खुदा का बंदा हूँ मैं, खुदा का बंदा, सबका मालिक एक. अनंत कोटि
आली हो, आली साईनाथ